मोस्टली लेफ्ट हँड यूज केलं तरी चालेल. असं किंवा ट्राय करा तुम्ही ज्या साईडने येतं त्या साईडने, म्हणजे मागचा अवेअर होईल. आणि मागच्याने पण लक्षात ठेवा की तुम्हाला त्यांनी सिग्नल काय दिलं आहे, त्या सिग्नल देतानाही तुम्ही त्या साईडला घुसा. ठीक आहे. जर त्याने समोरच्याने असा साईन केला तुम्हाला आतमध्ये घुसायचं, मागे वळून नका, ओव्हरटेक करायला जाऊ नका, समोरून अपोजिट ट्रॅफिक आहे. काय काय शाणे असतात, हेडलाईट चालू करत नाही, रिफ्लेक्टर नसतात, गाड्या उभ्या असतात, कळत नाही. कळलं. आणि आता मेन सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्या गाडीचा टायर जिकडून चालला आहे त्याच टायराच्या मागे राहण्याचा प्रयत्न करा, कारण 70-90ला तुम्हाला काय जमणार नाही त्या टायराच्या मागे राहणं. दुसरी गोष्ट, हॅझर्ड लाईट आहे ना 5 म्हणजे 500 मीटरने, 1 किलोमीटरने, 10 किलोमीटरने, 5 किलोमीटरने चालू होतं. चालू आहे. ठीक आहे. जर मी खूप पुढे असलो तरी मी दिसणार. मागचा टेलची हॅझर्ड लाईट चालू आहे, तो तुम्हाला दिसत राहणार. आणि म्हणजे तुम्हाला काय होईल माहिती आहे का, तुम्हाला दिसेल की तुम्ही कुठे लॉस नाही आहेत. जर तुम्हाला असं वाटलं की मी सगळ्यांपासून बाजूला झालो, तिथे थांबा, कॉल करा. सगळ्यात आधी मला कॉल करा. माझं हे इंटरकॉम कनेक्टेड. मग ठीक आहे, संपला प्रश्न संपला. टॉप स्पीड थांबला ना की सगळ्या बाईक सगळ्या थांबणार आहेत आपोआप. आणि अशी स्पेस बघून, जसं आपण लोणावळ्याला केलेलं की स्पेस बघून थांबवायची गाडी, मेन रोडवरती गाडी थांबवायचीच नाही, रोडच्या बाहेर जाऊन थांबवायची गाडी. टेल आहे ना, टेल आता चल पहिले दुसरे तिसरे चौथे पाचवे सहावे यांचा जरी काही प्रॉब्लेम झाला तर टेल आहे बघायला. ठीक आहे, टेल तिकडे. पण टेलचा काय प्रॉब्लेम झाला ना, तर तू एक हॉर्न ठेव, काय तुला एक साईन ठेव. पीप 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 कंटिन्युटी असं नाही, हिचा हॉर्न नाही आहे, हॉर्न नाही आहे त्या गाडीला. गाडी तुटली म्हणून गाडी हे करत राहिलं ना, हॉर्न वाजत राहिलं की तो फ्री होईल. ठीक आहे. कंटिन्युअस दाबून नको ठेवू. पी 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 करत राहा, थांबेल, कोणत्या थांबेल. आणि मोस्ट ऑफ तरी 90च्या स्पीडला कंटिन्यू चाला, नाहीतर खूप लांब जायचं तुम्हाला. आपल्याला 80 to 90 क्रूज करायचं. आता इथून नॉनस्टॉप म्हणजे पेट्रोल नंतर, पेट्रोल झाल्यानंतर फर्स्ट स्टॉप आपला इगतपुरी असेल 90 किलोमीटर्स, त्यानंतर 180 किलोमीटर्स आणि 270 किलोमीटर्स. 270 नंतर डायरेक्ट डेस्टिनेशन. हॅलो गाईज, आपलं परत एकदा या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपली राईड चालली आहे नंदुरबारला. आपल्या एका फॅमिली मेंबरचं लग्न आहे. तर मी आपला मित्र हर्षद वेलंडे या ब्लॉगची सुरुवात करतो आहे. तर आता आपण आहोत कसरा घाटामध्ये. तर आशिष बरोबर ना? अरे या ना इकडे, पहिलीच व्हिडिओ माझी. येस बरोबर मित्र, शिकलास. हां, तर हा ब्लॉग आपला पहिला ब्लॉग आहे माझा तरी आशिषसोबत. मी आशिषच्या गाडीवर मागे बसून चाललो आणि आपल्या फॅमिली मेंबरला उद्या सकाळपर्यंत आपण भेटूया. शुभेच्छा तुमच्या सगळ्यांकडनं पण आम्ही देतो. ह्या ब्लॉगची सुरुवात करू. चलो चला, आता इथून पुढे आपण जाणार आहोत सोंगरस फाटा. इथून डायरेक्ट आपण 111 किलोमीटर जाणार आहे आणि 111 किलोमीटर नंतर जो लेफ्ट आहे तो लेफ्ट म्हणून आपण सगळं नंदुरबारसाठी पुढे जाणार आहे. सो चला.
सकाळचे वाजले 6:30 आणि आता आपण पोहोचलो आहे सोंगराज फाटा. तिथून आम्ही आता लेफ्ट मारणार आहोत आणि लेफ्ट मारून सर्व पुढे नंदुरबारला निघणार आहोत. सो चला. सो प्रसाद आणि सेकंड प्रसाद. हॅलो. सो इथून किती किलोमीटर आहे अजून? 192. सो किती वेळ लागेल? बघू आता, ब्रेकवरती डिपेंड करत आहे ना. मेंटेन केलं तर 3-3.5 तासात ते कव्हर करू शकतो. बट आता डिपेंड आहे सगळ्यांवर कसं काय जमतं. असं केलं तर होऊ शकतं. सो फायनली आमचे हे शेवटचे 25 किलोमीटर उरलेत आणि सगळ्यांची चेअर तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहेत. एकदम टवटवीत आहेत सगळे आणि एवढे टवटवीत आहेत नंतर सांगतो उरलेलं. एवढे टवटवीत आहेत. आता आपण भेटूया डायरेक्ट लग्नात. सो चला बाय.